हेलो एवरीवन, गुड मॉर्निंग। खूप असं छान असं फार्म हाऊस आहे। तर मग आम्ही प्लॅन केलं होतं ऑफिसवाल्या लोकांनी की वीकेंडची ट्रिप काढायची, आणि खूप सारे असे ऑप्शन्स ऑनलाईन सर्च केले। ऑप्शन सर्च केल्यानंतर एक ऑप्शन भेटलं, ते आनंदश्री हॉलिडेजचं। ऑलमोस्ट 3.5 एकरमध्ये हा हॉलिडे होम आहे, आणि इकडे तुम्हाला खूप असं म्हणजे ऑलमोस्ट 1, 2, 3, 4 रूम्स आहेत। त्याच्यात ऑलमोस्ट 15 लोकांची राहण्याची व्यवस्था आहे, आणि इकडे असे खूप छान असे खूप ग्रीनरी आहे। आंब्याचे झाडं आहेत, खूप असं काही आहे, स्विमिंग पूल आहे। जर अमेनिटीजबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला इकडे स्विमिंग पूल भेटेल, तुम्हाला जेवणही चांगलं भेटेल, तुम्हाला जसं हवं त्या टाईपचं तुम्ही कस्टमाईज करून जेवण घेऊ शकता इकडे। आणि तुम्ही एक नाईटचा स्टे कराल तर मी तर सांगेल बेस्ट आहे, आम्ही रिकमेंड करू 100%। खूप असा छान एक्सपिरियन्स होता आमचा। तुम्ही जर इकडे येऊन इनडोअर कोणतेही गेम जर करायचा म्हणजे खेळायचा विचार करत असाल तर तुम्हाला इकडे कॅरम भेटेल। तुम्ही स्वतः कार्ड पण खेळू शकता किंवा तुम्ही क्रिकेट खेळू शकता। सध्या पाऊस असल्यामुळे क्रिकेट खेळणं थोडं मुश्किल पडतं, पण इकडे लॉन आहे छान असं, ते पाहू शकता तुम्ही माझ्या मागे मागे। खूप छान असा एक्सपिरियन्स होता, आणि पर पर्सन आम्ही ऑलमोस्ट सिद्धांत आपण किती दिले, 2100 ना? हां, तर आम्ही सगळ्यांनी पर पर्सन 2100 रुपये दिले होते। तर आम्ही काल 11 वाजता चेकिंग केलं होतं, तर आत्ता वाजलं आहे 1:00। म्हणजे तुम्ही चेक इनचा टाईम असं काही फिक्स नाही, तुम्ही 1-2 तासाने स्ट्रेच पण करू शकता। तर तुम्हाला मी पूर्ण इकडे ॲम्युनिटीज काय भेटतात, तुम्हाला स्विमिंग पूल भेटेल। तुम्हाला इकडे मी तेच बोलत होतो आत्ता की ॲम्युनिटीजमध्ये स्विमिंग पूल, तुम्हाला त्याच्यामध्ये जेवण भेटेल, व्हेज नॉनव्हेज भेटेल। तुम्हाला इकडे लॉन आहे, तिकडे लॉनमध्ये तुम्ही क्रिकेट खेळू शकता, तुम्ही इकडे बॅडमिंटन खेळू शकता, इनडोअर गेम्समध्ये कॅरम खेळू शकता, कार्ड खेळू शकता। आणि जर कोणी ऑब्वियसली सगळे बाहेर आल्यानंतर काही बसण्याचा प्लॅन असेल, म्हणजे कोणाला रिंग करायचं असेल, तर अशी स्वतंत्रची व्यवस्था आहे। खूप छान होता एक्सपिरियन्स। हे पहा, तुम्ही माझ्या पाठीमागे जर पाहत असाल ना, एकदम ग्रीनरी, एकदम छान असे आंब्याची झाडं आहेत। तर तुम्हाला मी स्विमिंग पूल वगैरे यांचं दाखवतो। तर हा आहे स्विमिंग पूल, खूप असं स्वच्छ आणि छान असं स्विमिंग पूल आहे। वरती त्यांनी एक नेट लावलेली आहे, कारण की त्याच्यामधून झाडाचे पानाचा पानं पडू नये म्हणून, आणि खूप छान असं स्वच्छ असं पाणी आहे। इकडे कपडे बदलण्यासाठी जेंट्सचं वेगळं एक वॉशरूम आहे, लेडीजचं पण वॉशरूम आहे। खूप छान असं स्विमिंग पूल आहे। तर हे पहा, पूर्ण व्ह्यू हा आहे व्ह्यू, एकदम छान अशी ग्रीनरी आहे सगळी। जवळपास आंब्याची, चिक्कूची, प्रत्येक टाईपची झाडे आहेत यांच्या फार्म हाऊसमध्ये। इकडे बसण्याची पण व्यवस्था आहे। हा 3 BHK विला आहे, साधारण 15 लोक तुम्ही आरामात ह्या विलामध्ये स्टे करू शकता। जर कॉस्टिंगचा विचार करत असाल तर हे पर पर्सन पण चार्जेस करतात, आणि डायरेक्टली विला पण देतात। तर तुम्ही तुमच्या प्रमाणे कस्टमाईज करून हा विला बुक करू शकता। आम्ही प्रत्येकी 2100 रुपये, 2100 रुपीज प्रत्येकाने पे केले होते, इन्क्लुडिंग फूड, बिअवरेज, मतलब एव्हरीथिंग। त्याच्यामध्ये आम्हाला जेवण होतं, दुपारचा लंच होता, त्याच्यानंतर आम्हाला इव्हिनिंगला ब्रेकफास्ट दिला,
जेवणामध्ये खूप असं वेगवेगळं नॉन व्हेज होतं, व्हेज होतं, तुम्ही सांगाल त्या पद्धतीने भेटून जातं. आणि जेवण खूप छान होतं. मी तर बोलेल तुम्हाला, मी आतमधून रूम दाखवून देतो. मी तुम्हाला आतमधला, ही आहे आमची. हे गाइस, आपका एक्सपीरियंस कैसा था बताओ सब लोग. छान असं एक्सपिरियन्स होता सगळ्यांचा. तर तुम्ही पाहू शकता, तुम्ही कस्टमाईज करून घेऊ शकता, बरोबर, कस्टमाईज करून घेऊ शकता प्रत्येकाला फूड कसं हवं आहे ते. आणि 3 BHK विला आहे, बरोबर, आरामशीर 15 लोक इथे होऊन जातात. आम्ही साधारण 2100 रुपये प्रत्येकाने पे केले. खूप छान अशी सर्विस होती. तर तुम्ही विचार करा, तर 100% विचार करा या विलाचा. मी सांगेल तुम्हाला, रूम आतमधून दाखवून देतो. ये है रूम भाई लोग, हा एक रूम भेटेल तुम्हाला. त्यानंतर हा एक रूम आहे, इकडे 2 लोकांची व्यवस्था. तुम्हाला एक गादी पण भेटेल, तुम्ही विचार करता. इकडे आहे वॉशरूम, इकडे एक इंडियन आहे, एक वेस्टर्न टॉयलेट आहे. छान, तुम्ही विचार करत असाल रूम तुम्ही विचार करत असाल रूम अस्तव्यस्त आहेत, कारण की चेकआउटचा टाईम आहे, त्याच्यामुळे रूम अस्तव्यस्त आहेत. तर त्याचा विचार करू नका. तुम्ही जर पाहत असाल व्हिडिओ, तुम्हाला रूम एकदम स्वच्छ भेटतील. हा एक 3रा रूम आहे. हा एक रूम आहे. इकडे समजा जर तुमच्यासोबत लेडीज कमी असतील तर इकडे लेडीज थांबू शकतात. सेपरेट व्यवस्था आहे इकडे. आतमध्ये अटॅच वॉशरूम आहे. इकडे पण त्यांची स्टोर रूम आहे. ही झाली 3rd रूम, 3 BHK. तर हा मधून आतमधला व्ह्यू आहे गाईज. खूप छान असा एक्सपिरियन्स होता. तर तुम्हाला इथल्या मालकाशी मी 2 मिनिटाचा संवाद साधून देतो. तर हे आहेत आपल्या या आनंदश्री हॉलिडेज विलाचे मालक मनोज देशमुख. नमस्कार. तर आम्हाला खूप असं छान वाटलं, खूप सर्विस चांगली होती. मित्रांनो, हा काय पेड रिव्ह्यू नाही आहे, तुम्हाला सांगू इच्छितो. मी एक छोटासा ब्लॉग चालू केलेला आहे, त्यासाठी मी हा बनवत आहे. तर आपल्याला मनोज सर सांगतील की ते काय काय ॲम्युनिटीज प्रोव्हाइड करतात आणि त्यांचे चार्जेस कसे असतात. तुम्ही हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की काय काय ॲम्युनिटीज भेटतात, किती BHK आहे, किती लोकं राहू शकतात, आणि कॉस्टिंग वगैरे पण सांगतील, आणि जेवणाचं व्हेज नॉनव्हेज काय असतील ते. तर तुमच्याकडे किती लोकांची स्वतंत्र व्यवस्था आहे, किती लोक तुमच्याकडे राहू शकतात. अच्छा, हां. आणि साधारण तुम्ही पूर्ण व्हिला देता की 2-2 लोक जर असतील सेपरेट ग्रुप तर त्यांना पण देता. नाही, 2 ग्रुप तर मी घेत नाही, कारण ते प्रायव्हसीचा इश्यू होता. बरोबर. आणखी मी व्हिला पण देतो, डायरेक्ट व्हिला. एक मिनिमम 20 लोक तरी पाहिजेत मला. आणि 20 लोक 2000 अकॉर्डिंग मग काय अमाऊंट होईल. हां, त्याच्यामध्ये तुम्ही फूड वगैरे आधी डिसाईड करून घेता, कोणाला काय हवं, व्हेज नॉन व्हेज. आधी डिसाईड केलं तर बरं होतं, नंतर मग इनकन्व्हिनियन्स होत नाही टायमाला. बरोबर. तुम्ही पूर्ण व्हिला पण देता आणि कॉस्टिंगनं डायरेक्टली काय असेल तुमचं डील, साधारण किती अंदाजे तुमचं एक अप्रॉक्सिमेट अमाऊंट. विकेंडला किंवा वीकडेजला कमी जास्त होते, पण साधारण तुमचे अमाऊंट विकेंडला किती असते आणि वीकडेजमध्ये किती असते अप्रॉक्सिमेट. वीकेंडला मला जर मला 20 लोक असतात, असो किती साधारण तुम्ही चार्ज करता. पर पर्सन जर तुम्ही डायरेक्टली व्हिलाज देताय आणि त्यांना तुम्ही त्याच्यामध्ये कस्टमाय फूड करून देताय तर ते साधारण कितीपर्यंत देता. विदाऊट फूड मी व्हिला देतो 25,000. विदाऊट फूड. आणि तुमच्याकडे किचन आहे, तुम्हाला ॲक्सेस देता का तुम्ही क्लायंटला. हां, क्लिनिंगची वगैरे कॉस्टिंग तुम्ही वेगळी घेता. बरोबर. थँक्यू, खूप छान असा एक्सपिरियन्स होता आमचा. आणि नक्कीच मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल तर ह्या विलाचा विचार करू शकता तुम्ही. खूप छान. आणि ऑलमोस्ट 3.5 एकर आहे ना तुमचं. आणि याच्यामध्ये मला तर आंब्याची झाडं दिसली वरतून,
अजून काय चिकू चिकू झालं चिकू पेरू. थँक यू गाईस. गाईस गुड बाय बोलने का टाइम आ गया. खूप अशी छान छान अशी ट्रिप झाली आणि आता निरोप घेण्याचा वेळ झालेला आहे. चला गाईस चलो तर हा आहे आमचा ग्रुप. याच्यात 8 बसतात, त्याच्यात 2 बसायला लागतील. दोन जण फिर बैठा फिर मजा आता.